मला बोललंच पाहिजे हा जो आपला विषय होता इतके दिवस तो अत्यंत आक्रमक असायचा. परंतु आज मी अत्यंत आनंदाने तुमच्यासमोर उभा आहे आणि त्याला कारण कसं आहे, जो काही गोव्यामध्ये जो काही रेटा वेगवेगळ्या समाजाने लावला होता, सरकारवर जे एक प्रचंड दबाव मागचे काही दिवस जो चालला होता, त्याला यश मिळालेलं आहे आणि आपण जिंकलेलो आहोत. म्हणजे लोकलढा यशस्वी कसा होतो याचं एक उदाहरण म्हणजे हे हे सरकारनं जे काही विधेयक मागं घेतलं, त्याला आपण त्याला लोकरेटा आणि या लोकरेटाला मिळालेला जो काही संपूर्ण जो काही पाठिंबा, सरकार जे काही सरकारला माघार घ्यावी लागली, तर त्याचं त्याचं ते यश आहे. आणि हे का घडलं? विधानसभेमध्ये अत्यंत म्हणजे सगळ्या लोकांना गाफील ठेवून कोणाशीही चर्चा न करणं हे महत्त्वाचं आहे. कारण भाजप हा आता सर्वस्पर्शी पक्ष झालेला आहे. अनेक वेगवेगळ्या थरामध्ये त्यांचे सदस्य आहेत. त्यांचा जो काही हा संघटनात्मक जो काही कार्य आहे ते वाढलेलं आहे. परंतु हे जेव्हा कार्य वाढतं, हा पक्ष जेव्हा तळागाळात पोहोचतो, तेव्हा लोकांची सुसंवाद करून अशा तऱ्हेचे निर्णय घ्यायला हवेत. परंतु सरकारने अत्यंत महत्त्वाचं भूमिपुत्र हे जे विधेयक आणलं, त्याची चर्चाच केली नाही. त्यामुळे झालं असं की सरकारला पाठिंबा देणारे जे आदिवासी पण घटक आहेत, ते नाराजच झाले नाही. तर ते पणजीमध्ये आले, त्यांनी राज्यपालांची भेट घेतली आणि आक्रमकपणे त्यांनी भारतीय जनता पक्षाला आव्हान दिलं. त्याचे परिणाम असा झाला, काल मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी जाहीर केलेलं आहे की या विधेयकामधला भूमिपुत्र हा शब्द ते गाळणार आहेत. एवढंच नव्हे तर त्याच्यावरती सूचना मागवणार आहेत आणि पुढच्या विधानसभेमध्ये हे बिल सादर केलं जाणार आहे. याचा अर्थ असाच आहे, म्हणजे आजचा जर गोमंतकचा तुम्ही अंक पाहिला, आम्ही सरळ सरळ म्हटलेलं आहे की सरकारची माघार. आणि सरकारची माघार एवढ्यासाठी कारण संपूर्ण हे जे बिल नव्यानं तयार करून सूचना घेणार, याचा अर्थच असा आहे की या स्वरूपातील ते बिल आता यापुढे विधानसभेत येणार नाही. ते आता सुसंवादातून म्हणजे लोकांची चर्चा करून ते बिल नव्या स्वरूपात मांडलं जाणार आहे. आणि हे असंच व्हायला पाहिजे. कोणतेही सरकारकडे 27 सदस्यांचा पाठिंबा आहे, त्यामुळे सरकार दणकट आहे. अशा सरकारला विरोधी पक्षांना घाबरण्याची काय गरज आहे? त्यांनी खरं म्हणजे या वेगवेगळ्या गटांना विचारात घ्यायला पाहिजे होते. त्यांच्यासमोर हे बिल त्याचं स्वरूप मांडायला पाहिजे होतं. सरकारला त्याच्यामध्ये अपयश आलेलं आहे आणि हा मला वाटतं भाजपच्या संघटनात्मक जे काही कार्य आहे त्याचं पण अपयश आहे आणि सरकारचं पण अपयश आहे. त्यामुळे अशा तऱ्हेचा रेट आहे. लक्षात घ्या, सरकार किती प्रभावी असू दे, परंतु जनमताचा एक रेटा सरकारवर असला पाहिजे, जनमताचा दबाव सरकारवर असला पाहिजे. त्यामुळे सरकार बहुमत विधानसभेत केवढे मोठं असू दे, लोकांसमोर त्यांना मान तुकवावी लागते. आणि हा मला वाटतं वर्तमानपत्र गोमंतक सारख्या वर्तमानपत्राने अत्यंत प्रभावी भूमिका घेतली. सोशल मीडियाने अत्यंत आक्रंदन मागच्या आठवडाभर केलं. त्याचं मला वाटतं आमदारांपेक्षा म्हणजे विरोधी पक्षांपेक्षा सोशल मीडिया आणि वर्तमानपत्र प्रसार माध्यमं यांचा हा विजय आहे असं मी मानतो.